नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारी यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे। आजपासून बघणार आहोत मित्रांनो, आरोग्य विभागाची आता परीक्षा हे 28 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे। त्या संबंधित आपण वन लाईन आरोग्य विभागासाठी महत्त्वाचे घेतलेले आहे, जे की आरोग्य विभागाच्या परीक्षेसाठी अति उपयुक्त आहे मित्रांनो। आपण ते बघण्यापूर्वी मित्रांनो, जे नवीन मित्र आहेत त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका। तसेच मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की पहा। आरोग्य विभागाची जे मित्र तयारी करत आहे त्यांना शेअर सुद्धा नक्की करा मित्रांनो। चला तर बघूया आजचे आरोग्य विभागाचे वन लाईन प्रश्न। राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रकानुसार लहान लसीचा पहिला डोस कधी दिला जातो? तर तो दिला जातो मित्रांनो 9 ते 12 महिने। 9 ते 12 महिन्याच्या दरम्यान पहिला डोस दिला जातो। त्यानंतर दुसरा आहे हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाइप बी। हा आजार कोणत्या प्रकारचा आहे? तो आहे त्यानंतर हिमोफिलस इन्फ्लुएन्झा या आजाराचा अधिकांश काळ किती दिवसाचा असतो? तर तो 2 ते 4 दिवसाचा असतो। मानवी शरीरात लहान आतड्याची लांबी किती असते? तर 3 ते 4 मीटर एवढी असते। त्यानंतर सर्पदंशानंतर रुग्ण बेशुद्ध होऊन किंवा काही तासानंतर मृत्यू होतो मित्रांनो व्यक्तीचा, तर तो किती वेळात होतो? तर तो 6 तास किंवा 12 तास किंवा काही दिवसात होत असतो। आधुनिक परिचारिकेचे जनक कोण आहे? फ्लॉरेन्स नाइटिंगेल हे जनक आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा मित्रांनो। या अवस्थेत कोणत्याही कारणाने संवेदनक्षमता नाहीशी होते, म्हणजे कार्यशक्ती नाहीशी होत्या शास्त्रीय भाषेत काय म्हणतात? तर बेशुद्धी असे शास्त्रीय भाषेत म्हणतात। मनाचा कमकुवतपणा, फाजील लाड व कौतुक यामुळे काही गोष्टी मनाविरुद्ध होतातच। अतिशय रागावणे ही लक्षणे कोणत्या रोगात आढळतात? ते हिस्टेरिया या रोगात आढळतात। शरीराचे हाड मोडलेले असते पण वरून जखम नसते, त्यास कोणत्या प्रकारचे अस्थिभंग म्हणतात? तर त्याला म्हणतात साधा अस्थिभंग असे म्हणतात। शरीराचे हाड मोडलेले असते, वरून जखम झालेली असते, यामुळे रक्त दूषित होण्याची संभाव्यता असते, त्यास कोणत्या प्रकारची अस्थिभंग म्हणतात? तर तो उघडा अस्थिभंग असे म्हणतात। शरीराचे हाड मोडलेले असते त्यास स्नायू, रक्तवाहिनी, मज्जातंतू यांना इजा झालेली असते, त्यास कोणत्या प्रकारचा अस्थिभंग म्हणतात? तर त्याला गुंतागुंतीचा अस्थिभंग म्हणतात। त्यानंतर लहान बाळामध्ये शैशवावस्था कोणत्या वर्षापर्यंत राहते? तर ते जन्मापासून 2 वर्षापर्यंत राहते। फलित अंडपेशी तयार झाल्यापासून मुलाच्या जन्माचा कालखंड म्हणजे कोणती अवस्था? तर ती गर्भावस्था। हा प्रश्न मोस्ट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो। आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तो गलगंड हा रोग होतो। शास्त्रीय भाषेत कोणते घटक विकासावर परिणाम करणारे घटक म्हणून ओळखले जातात? तर आनुवंशिकता आणि परिस्थिती। कोणत्या रोगाचा प्रसार उंदरामुळे होतो? तर प्लेग। भोपाळ दुर्घटना कोणत्या वायूमुळे घडली? मिथाइल आयसोसायनाइड। सुदृढ व्यक्तीमध्ये प्रत्येक किलोमागे म्हणजे वजन किती रक्त पुरेसे असते? तर सुदृढ स्त्री पुरुषामध्ये 50 मिमी। रक्तदान करणाऱ्या व्यक्तीमध्ये किती प्रमाणात हिमोग्लोबिन असते? तर ते किमान 12 ग्रॅम 100 मिमी एवढे। रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? तर ते 4 वेळा करता येते। एखाद्याने रक्तदान केल्यानंतर रक्त किती दिवसात भरून निघते? तर ती 2 दिवसात निघते। एखाद्या रक्तदात्याने रक्तदान केल्यानंतर रक्तपेशी किती दिवसात भरून निघतात? तर त्या 60 दिवसात निघतात। मानवाचे ओठ थंडीत का फाटतात? कारण ओठात तेल ग्रंथी नसतात म्हणून ते ओठ फाटतात। राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी सुरू करण्यात आले? तर ते 2000 मध्ये सुरू करण्यात आले। रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत आवश्यक असलेले प्रोथ्रोम्बिन हे प्रथिन कोणत्या जीवनसत्वामुळे तयार होते? तर जीवनसत्व के। कॅरोटीन तसेच रेटिनॉल या नावाने कोणत्या जीवनसत्व ओळखले जाते? व्हिटॅमिन ए। स्ट्रेप्टोमायसिन हे प्रतिजैवी खालीलपैकी कोणत्या रोगावरील उपचारासाठी विशेष प्रभावी ठरते? तर क्षयरोग। पांडुरोगावर मात करण्यासाठी लोहाची कमतरता दूर करण्यासाठी गरोदर महिला आणि स्तनदा माताचा डोस आवश्यक असतो, तो फॅलिक ॲसिडचा डोस महत्त्वाचा असतो। खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळवण्यासाठी काय देतात? तर कार्बोहायड्रेट। कोणकोणते जीवनसत्व मानवी शरीरात तयार होतात? तर डी आणि के हे जीवनसत्व मित्रांनो। अंधारामध्ये आपल्या डोळ्यांना कशाच्या सहाय्याने दिसते? तर दंडापेशी। खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वात कोबाल्ट असते? तर व्हिटॅमिन B12। त्यानंतर पेसमेकर त्रास असलेल्या रुग्णांसाठी वापरतात, हृदयाचे त्रास असलेल्या रुग्णांसाठी वापरतात मित्रांनो पेसमेकर। एखादी व्यक्ती केवळ अंडी, दूध, पाव याचा समावेश आपल्या रोजच्या आहारात करीत असल्यास तिला कोणता रोग होण्याची शक्यता असते? तर स्कवी
हा रोग होण्याची शक्यता असते. टीबीमध्ये म्हणजे या औषधांच्या वापराने कर्णबधिरता येते. स्ट्रेप्टोमायसिन, क्लोरॅमफेनेकॉलच्या वापराने नवजात बालकाला होऊ शकतो बेबी सिंड्रोम. पॅनिक अटॅकच्या उपचारासाठी औषध वापरतात डायझेपाम. मासिक पाळीत कंट्रोलसाठी औषध वापरतात प्रोजेस्टेरॉन. WHO प्रमाणित ORS पॅकेजमध्ये पोटॅशियम क्लोराईड ग्रॅम असते 1.5 ग्रॅम. डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या करण्यासाठी वापरणाऱ्या औषधाला म्हणतात मेट्राॲटिक. क्लोरोक्विन हे औषध आजारावर वापरतात मलेरिया. कॉलराचे जीवाणू मध्ये नष्ट होतात ॲसिडिक. त्यानंतर थायमिनच्या कमतरतेमुळे हा आजार होतो बेरीबेरी. रेटिनॉल हे औषध व्हिटॅमिनला दिले आहे व्हिटॅमिन ए. क्षयरोगाचा जंतू कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढला? रॉबर्ट कॉक. गरोदरपणात मातेला कॅल्शियमची मात्रा आवश्यक असते 1 ग्रॅम प्रतिदिवस. आपल्या शरीरात एकूण किती मूलद्रव्ये असतात? तर ती 24 असतात मित्रांनो. ऑर्गॅनोफॉस्फरस विषबाधिततेमध्ये अँटीडोस वापरतात इंजेक्शन. कंपोज. रक्तातील कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी वनस्पती कोणती आहे? ती तुळस. स्वादुपिंडात सप्रेरक तयार होतात इन्शुलिन. पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर पदार्थात होते ग्लुकोजमध्ये रूपांतर होत असते. मिठामध्ये आयोडीनचा वापर रोगापासून संरक्षण मिळवण्यासाठी केला जातो गलगंड. रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत आवश्यक असलेले प्रोथॅम्बिक हे प्रथिन कोणत्या जीवनसत्वामुळे तयार होतात? जीवनसत्व के. कॅरोटीन. तसेच रेटिनॉल या नावाने कोणते जीवनसत्व ओळखले जाते? व्हिटॅमिन ए. स्ट्रेप्टोमायसिन हे प्रतिजैविक खालीलपैकी कोणत्या रोगावर उपचारासाठी विशेष प्रभावी ठरले आहे? क्षयरोग. खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळवण्यासाठी काय देतात? कार्बोहायड्रेट. 1 ग्रॅम चरबी पासून कॅलरी ऊर्जा मिळते. तर 9. सुरक्षित स्तनपान सप्ताह म्हणून खालीलपैकी कोणत्या कालावधीत निश्चित केला जातो? तर 1 ते 7 ऑगस्ट. चिकनगुनिया हा आजार या प्रकारच्या डासामुळे होतो. क्ल्यूलेक्स हा डासामुळे होतो मित्रांनो. ग्रामपंचायत क्षेत्रात जन्म मृत्यू नोंदीसाठी हे निबंधक असतात ग्रामसेवक. 1000 लिटर पाण्याचे शुद्धीकरणासाठी ग्रॅम TCl आवश्यक असते 25 ग्रॅम. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे दात आंधळेपणा हा आजार होतो. राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत हिवता विरोधी मोहीम या महिन्यात राबवली जाते जून. कोण्या महिन्यात राबवली जाते मित्रांनो? जून महिन्यात राबवली जाते. टेमीफ्ल्यू हे औषध खालीलपैकी कोणत्या आजारात वापरले जातात? स्वाईन फ्ल्यू. जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 24 मार्च. किती लोकसंख्येसाठी एक आशा नियुक्ती केली जाते? तर 1000. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना किती रुपये मिळते? तर ते 600 रुपये मिळते मित्रांनो. जागतिक आरोग्य संघटनेचे 2013चे ब्रीदवाक्य या आजाराशी संबंधित आहे उच्च रक्तदाब. या तृणधान्यात सर्वात जास्त प्रथिने असते सोयाबीनमध्ये. लस वापरण्यायोग्य आहे किंवा नाही हे ठरवण्याकरता कशाचा वापर केला जातो? तर VVM चा वापर केला जातो. डायइथिल कार्बोमॅक्झिन हे औषध कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरतात? तर हत्तीरोग. सांसर्गिक कुष्ठरोगात किमान किती महिने औषधोपचार देणे आवश्यक असते? 12 महिने. कॉलरा या आजाराच्या उपचारासाठी खालीलपैकी कोणते औषध वापरतात? टेट्रासायक्लिन हे औषध वापरतात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द व्हायरोलॉजी ही संस्था कुठे आहे? तर पुणे येथे आहे. जिभेच्या पाठीमागील भाग काय दाखवते? कडूपणा दाखवते. गोड तर ते कडूपणा दाखवते. संतुलित आहारात प्रथिनांचे प्रमाण किती टक्के असायला पाहिजे? तर ते 10 ते 15% असायला पाहिजे. जीवनसत्व मेदात विघळलेले आहे ते कोणते? तर के. मधुमेही रुग्ण साखरेऐवजी सॅक्रिन वापरतात. सॅक्रिन हे साखरेपेक्षा पट अधिक गोड असतात 400 पट. आईच्या दुधात कशाचा अभाव असतो? तर क जीवनसत्वाचा. कोणता अन्नघटक B12 जीवनसत्वाचा प्रमुख स्रोत आहे? तर मासा. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? तर 1 जून 2011 झाली. अमेरिकेच्या 911च्या धर्तीवर क्रमांक आपत्कालीन रुग्णसेवा आहे. तर महाराष्ट्रात मित्रांनो 108 हे आपत्कालीन रुग्णसेवा आहे. इन्शुलिनचा शोध कोणी लावला? तर बेटिंग यांनी लावला. मानवी शरीरात यकृत पेशीमुळे रक्तातील कोणता द्रव शोषून घेतला जाऊन कावीळ होण्यापासून बचाव होतो? बिलिरुबिन. सापाच्या विषाचा परिणाम मानवी शरीरात कोणत्या भागावर होतो? तर रक्तभिसरण संस्था ह्या भागावर होतो. दुधातील स्निग्ध पदार्थाचे परिणाम कोणत्या ऋतूत कमी होतात? तर ते उन्हाळ्यामध्ये. स्त्रीच्या दुधात कोणत्या घटकामुळे दूध निर्माण? ऑक्सिटॉक्सिन.
अतिमद्य सेवन करणाऱ्या व्यक्तीमध्ये कोणता त्रास होतो? यकृत खराब होते. लॅक्टोज शर्करा कोणत्या प्राण्यांच्या दुधामध्ये सर्वाधिक असते? ते म्हैस. मानवामध्ये प्रजननाच्या वेळीच नवजात शिशूचे लिंग केव्हा निश्चित होते? तर अंडज पेशीचे फलन होताना. ब्लू बेबी कशामुळे जन्मतो? तर नायट्रोजनच्या अधिक्यामुळे. क्षयरोगाच्या उपचारासाठी कोणता घटक वापरतात? स्ट्रेप्टोमायसिन. शरीरातील अवयवास तपासणी नाका असे म्हणतात? तर यकृत. मानवी शरीरात सोडियम क्लोराईड किती प्रमाणात आवश्यक असते? तर 5 ग्रॅम. रक्तदान करताना किती रक्त घेतले जाते? तर 300 मिमी. हे अति महत्त्वाचं आहे मित्रांनो, 300 मिमी. डेंग्यूचा अधिशयन काळ किती दिवसाचा असतो? तर 5 ते 7 वर्षाचा असतो. डेंग्यू हा कोणत्या परजीवीमुळे प्रसारित होतो? तर इडिस इजिप्त. चिकनगुनिया विषाणूचा शोध कधी लागला? तर 1953 मध्ये. चिकनगुनियाचा रुग्ण सर्वप्रथम कोणत्या देशात आढळला? तर टांझानिया, आफ्रिकेमध्ये. भारतामध्ये चिकनगुनिया आजाराचा उद्रेक कोणत्या वर्षी झाला? तर 1963 मध्ये. 1963 साली चिकनगुनिया आजाराचा उद्रेक कोणत्या शहरात झाला? तर तो कोलकाता. महाराष्ट्रात कोणत्या शहरात सर्वप्रथम चिकनगुनियाची साथ पसरली? तर ते नागपूरमध्ये. नागपूर शहरात कोणत्या वर्षी चिकनगुनियाची साथ पसरली? ते 1965 मध्ये. चिकनगुनियावर कोणती औषधी वापरण्यात येते? अँटीपायरेटिक्स, ॲनालायझिक्स. चंडीपुरा मेंदूज्वर कोणत्या प्रकारचा आहे? विषाणूजन्य. चंडीपुरा मेंदूज्वर प्रथम कुठे उद्रेक झाला होता? तर नागपूरला, महाराष्ट्रामध्ये. चंडीपुरा मेंदूज्वर कोणत्या प्रकारच्या माशीमुळे प्रसारित होतो? तर सँड फ्लाय. सँड फ्लाय माशीचे जीवनमान किती कालावधीत असते? तर सरासरी 2 आठवडे. चंडीपुरा रोगाचे संशयित रुग्ण कोणत्या वयाचे प्रामुख्याने आढळतात? 15 वर्ष वयाचे लहान मुलं. झिका आजार कोणत्या प्रकारचा आहे? तर विषाणूजन्य. काजण्या हा रोग कोणत्या प्रकारच्या विषाणूमुळे होतो? व्हेरिओला झास्टर. काजण्या रोगाचा अधिशयन काळ किती दिवसाचा असतो? तर 1 आठवडाभर ते 21 दिवस. काजण्या रोगात कोणते द्रावण फोड लावतात? तर कॅल्सिन. गोवर या रोगाचा अधिशयन काळ किती दिवसाचा असतो? तर 10 ते 14 दिवसाचा असतो. राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी सुरू करण्यात आले? तर 2000 मध्ये सुरू करण्यात आले. पूर्ण मानवी शरीर कशापासून बनलेले आहे? तर पेशीपासून बनलेले आहे. शरीरात समान रचना व कार्य असलेल्या पेशीच्या समूहाला काय म्हणतात? तर पेशीजाल असे म्हणतात. इंद्रिय संस्था, भ्रूणाचा विकास गर्भाशयात होतो त्यास कोणता घटक मदत करतो? तर पेशीजाल हा मदत करतो. अन्न घटक आत घेणे, टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणे यास काय म्हणतात? तर अभिसरण म्हणतात. अत्यावश्यक पदार्थाचे शोषण करणे यास काय म्हणतात? तर अभिशोषण म्हणतात. मृत पेशी उणीव भरून काढण्यासाठी आवश्यक वृषण, हृदय, चेतापेशी, मूत्रपिंड या अवयवाचा अपवाद सोडला इतर सर्व पेशीचे कार्य करतात त्यास काय म्हणतात? तर त्या पुनरुत्पादन असे म्हणतात. मानवी शरीरात किती प्रकारचे पेशीजाल असतात? तर 4 प्रकारचे पेशीजाल असतात. मानवी शरीरात 4 प्रकारचे पेशीजाल असतात ते कोणते? एक आहे आच्छादक पेशी, दुसरा आहे संयोगी पेशी, तिसरा आहे स्नायू पेशी आणि चौथा आहे मज्जातंतू पेशी. मानवी शरीरात एकूण किती हाडाची संख्या आहे? 206. ह्यावर मित्रांनो आपण विज्ञानाचे आपण प्रश्न उत्तर MCQ बघितले आहे. त्यामध्ये याची संपूर्ण माहिती हाडाबद्दल आपण सांगितलेली आहे. किती हाड असतात, मोठे किती असतात, लहान किती असतात, मुलाचा जन्म झाला तेव्हा त्यांचे हाड किती असतात, एकूण टोटल हाड कमी का बरं होतात, त्यांची संख्या, याची संपूर्ण माहिती आपण MCQ आपल्या विज्ञानाचे MCQ बघितले आहे मित्रांनो. त्यामध्ये संपूर्ण माहिती आपण सांगितली आहे. शरीरातील हाडे कोणत्या घटकामुळे टणक राहतात? तर ते कॅल्शियम फॉस्फरसमुळे टणक राहतात. मानवाच्या शरीरात आकारावरून हाडाचे किती प्रकार पडतात? त्याचे 4 प्रकार पडतात मित्रांनो. मानवाच्या शरीरात आकारावरून हाडाचे 4 प्रकार पडतात ते कोणते? लांब हाड, आकुळ हाड, चपटी हाड आणि अनियमित हाड हे 4 प्रकार आहे. त्या अमायनो आम्ले किती प्रकारचे असतात? ते 20 प्रकारचे असतात. किती अमायनो आम्ले शरीराच्या आत तयार होतात? तर ते 20 तयार होतात. पेशीमध्ये रंगसूत्रात कोणते द्रव्य असते? तर DNA हे असते. सोनार ही यंत्रणा कोणत्या तत्वावर चालते? तर प्रतिध्वनी या तत्वावर चालते. कपडे धुण्यासाठी कोणता सोडा वापरतात? तर सोडियम कार्बोनेट हा सोडा वापरतात. पचन विकारावर वापरले जाणारे मिल्क ऑफ मॅग्नेशिया मध्ये काय असते? तर मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड असते. स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? तर हे क्षयरोगावर प्रभावी आहे. हा भाग मित्रांनो आपला आरोग्य विभागावर
हा भाग 1 झाला मित्रांनो. आपण पुढील भागामध्ये MCQ बघणार आहोत. येणाऱ्या 28 तारखेच्या जे परीक्षा आहे मित्रांनो ती आरोग्य विभागाची आहे, त्यासाठी हे अति उपयुक्त आहे. जे आरोग्य विभागाची तयारी करत आहे त्यांना ह्या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता मित्रांनो भाग 2 मध्ये आपण MCQ घेऊया, जे की आरोग्य विभागाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाचे आहे. भेटूया मित्रांनो भाग 2 मध्ये लवकरच. थँक्यू व्हेरी मच.